नमस्कार, आपण पाहताय कोकणशाही चॅनल कोकणच्या समृद्धीचं. मी चिन्मय घुगळे. कोकणशाहीच्या सकाळच्या बातम्यांमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. सावंतवाडी मच्छी मार्केट परिसरातील पाटेश्वर कॉम्प्लेक्सच्या छताचा काही भाग कोसळलाय. सुदैवाने यात कोणीही जखमी झाला नाही, मात्र 2 गाड्यांचं नुकसान झालंय. कुडाळ येथून आजरा येथे कत्तलखान्यात घेऊन जाणाऱ्या 5 गायींची सुटका गोरक्षकांनी केली आहे. या प्रकरणी दोघांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. यासिर शेख आणि आजिम शेख अशी त्यांची नावं आहेत. कुडाळ गोधडवाडी येथे सापडलेल्या अज्ञात तरुणाचं काल निधन झालंय. हा तरुण 16 ऑगस्ट रोजी कुडाळ गोधडवाडी येथे जखमी अवस्थेत आढळून आला होता. त्याच्यावर ग्रामीण रुग्णालय कुडाळ येथे उपचार सुरू होते. सिंधुदुर्ग जिल्ह्याची कन्या पूर्वा गावडे हिची राष्ट्रीय जलतरण स्पर्धेसाठी निवड झाली आहे. भुवनेश्वर येथे सुरू असलेल्या राष्ट्रीय ॲक्वॅटिक चॅम्पियनशिप स्पर्धेत तिने चमकदार कामगिरी केली होती. बांदा गडगेवाडी येथील देवेंद्र अनंत दामोपूरकर यांचा बंगला अज्ञात चोरट्यानं फोडलाय. यात इन्व्हर्टर, नळ, कॉक आणि भांडी असं अंदाजे 17,000चं साहित्य चोरीस केलंय. आणि याबरोबरच कोकणशाहीच्या सकाळच्या बातम्यांमध्ये इथेच थांबतोय. पण तुम्ही मात्र दिवसभरातील अपडेट्स आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल आताच सबस्क्राईब करा. फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.